हे बघ आयटी पडते कमी आहे यार सब दिन गरम हो गया है चीज वगैरह आएगी नहीं हाँ इथे काय होतं तुझं तोंड बघायचं नाही काय मला माहिती असते ना तू येणार आहेस मी आलो पण काय यार बघा हे काय आहे यार मी चाललो तुम्ही एक मिनिट बसा प्लीज एक मिनिट बसा प्रिया प्लीज बस माझ्यासाठी बस तुझी घ्यायला यार ती बस ती तू उठला बस ना सांगते ना बस प्लीज बस ना रे ऐकतो मी इथे बसतो मी इथे